विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। अगदी जलद अगदी फास्ट मी हा व्हिडिओ तयार केलाय। याचं रिझन काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ऑलरेडी बऱ्यापैकी, तरी देखील माझं पण एक काम होतं, एक कर्तव्य होतं म्हणून हा व्हिडिओ बनवतोय। आज सगळ्यांनी काय ठरवलंय बघा, सगळ्यांनी की आज 20 जून संध्याकाळी 8 ते 9 रात्री की आपण काय करायचं, सगळ्यांनी ट्विट करायचे @सामंत उदय, म्हणजे आपले शिक्षण मंत्री म्हणूया आपण, CMO ऑफिस असेल, CMO महाराष्ट्र आदित्य उद्धव ठाकरे, ओके, यांना ट्विट करून आपण सांगायचं की एक्झाम पोस्टपोन करा। ओके, एक लक्षात घ्या बरं का, पहिल्यापासून मी तुम्हाला सांगितलं की माझा तुम्हाला सपोर्ट आहे, सगळ्यांचा आमचा तुम्हाला सपोर्ट आहे। या विषयावर सगळ्यांचे व्हिडिओज ऑलरेडी तुम्ही बघितले पण असतील, लक्षात घ्या। मेन काही प्रश्न आहेत बरं का, की का हे करायचं आहे, लक्षात घ्या। ओके, बऱ्याच मुलांनी मला फोन केले आणि त्यांनी पण रिक्वेस्ट केली की व्हिडिओ तयार कराच लवकर म्हणून, ठीक आहे। रिझन काय बघा, की जेव्हा आता इथून एखादा विद्यार्थी माझ्या इथून साताऱ्यातून जेव्हा कोल्हापूरला जातो तेव्हा त्याला होम क्वारंटाईन केलं जातं, बरोबर आहे। त्याला 10-14 दिवसासाठी होम क्वारंटाईन, पुण्यावरून जेव्हा लोक आमच्याकडे आले तिथं क्वारंटाईन केलंय। आता मला सांगा की एक्झामला जर माझा मुलगा जायचा असेल तर ते एक्झाम देऊन आल्यानंतर मी त्याला होम क्वारंटाईन करायचं का, या प्रश्नाचं उत्तर द्या गव्हर्नमेंटनं। बरं, नाही करायचं म्हणलं तर किती धोकादायक परिस्थिती आहे। आता एका मुलानंच मला काय म्हणलं बरं का, की मी त्याला म्हणलं रे घाबरू नको, काही नाही होणार। तो म्हणला मी घाबरत नाही कोरोनाला, मला झाला तर मी काही प्रॉब्लेम नाही, मी त्यातून बरा होण्याची मला गॅरंटी आहे। पण माझ्या घरात माझ्या वडिलांचं वय 64 आहे, ओके, त्यांना आणि त्याने सांगितलं त्यांना कोणते कोणते आजार आहेत ते, मग त्या माझ्यामुळं त्यांना जो धोका निर्माण होतो त्याचं काय, हा एक पहिला प्रश्न। आणि त्याचा प्रश्न बरोबर आहे बाळांनो, आपल्या घरातले आजी आजोबा आहेत आणि कितीही म्हणलं होम क्वारंटाईन, बरं सगळ्यांचे मोठे बंगले आहेत का बाळांनो, की बाबा एक सेपरेटली रूम त्याला होम क्वारंटाईनसाठी, छोटी छोटी घरं आहेत आणि बऱ्याच ठिकाणी तर एकाच 2 खोल्यांमध्ये किती लोक राहतात विचार करा बघू। मग होम क्वारंटाईन पॉसिबल आहे का, नाही। मग विद्यार्थ्यांना काही एवढं तुम्ही इन्स्टिट्यूशन क्वारंटाईन करणार आहे का, पॉसिबलच नाही आहे रे। आणि सगळ्यात महत्त्वाचं रे, आता 4 दिवसापूर्वी आमच्या साताऱ्यात शाहूनगरमध्ये जिथं मी राहतो तिथं 3 पेशंट सापडले। मग लकीली तो एरिया माझ्या घरापासून थोडासा 1 किलोमीटर अंतरावर होता म्हणूया आपण, पण तिचं टोटली त्यांनी सील केलं ना, ठीक आहे। तेवढा एरिया त्यांनी सील केला, अगदी ते कळक वगैरे लावून बॅरिकेड्स लावून त्यांनी ते सील करतायत एरिया। आणि पुणे मुंबईतले आपले बरेचसे सबस्क्रायबरनी मला सांगितलंय की त्यांच्या बिल्डिंगमध्ये 4-4, 5-5 पेशंट आहेत ऑलरेडी, कॉलनीच्या कॉलनी सील आहेत म्हणूया आपण, सोसायटीज म्हणूया आपण। मग अशा विद्यार्थ्यांचं काय, माझं काय म्हणणं आहे बघा, ट्विट तर सगळ्यांनी कराच बरं का, ओके, सगळ्यांनी करा, मी पण करेन, लक्षात घ्या, यांना म्हणूया आपण। पण माझी एक रिक्वेस्ट आहे CET सेलला, ओके, आता CET सेलचे जे कमिशनर आहेत, ओके, त्याचं नाव मला आता आठवत नाही आहे, माझं म्हणणं काय बघा, की आमच्या मनातली एक घालमेल दूर करा। म्हणजे काय पॉईंट माहिती आहे का, की तुम्ही काय करणार आहात, एक माझा एक कॉल आला होता थोडासा, म्हणजे माझं म्हणणं काय बघा, की काय तुम्ही करणार ते एकदा सांगा। एक्झाम पुढे ढकलणार आहे का 4 जुलैलाच घेणार आहे, एक कळू दे ना। म्हणजे बघा, माझ्या तुमच्या सगळ्यांची अवस्था मला माहिती आहे, काय ती एक फिक्स सांगा आम्हाला, तुम्ही घेणार आहे का पोस्टपोन करणार आहे। ओके, घेणं खरोखर शक्य नाही आहे, पण पोस्टपोन जर करणार असाल ना तर सांगा ना एकदा की हां आम्ही पोस्टपोन करू, नेक्स्ट डेट तुम्हाला नंतर दिली जाईल का। अरे ही द्विधा अवस्था आहे, तुम्ही तर 4 जुलैला स्टार्ट करणार, आम्ही घेणारच आहे 4 जुलैला, तुमच्या सेफ्टीसाठी आम्ही प्रिकॉशन्स घेऊ, पण आम्ही 4 जुलैलाच घेणार, असं जरी तुमचं म्हणणं असेल ना तर एकदाच कळवून टाका आम्हाला। एक ऑफिशियल तुम्ही काय करा माहिती आहे का, CET सेलवर द्या आम्हाला, सांगा आमची। आणि जर 90%, अरे 90 नाही 100%, मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगू का, माझा मुलगा जर असेल ना, मी त्याला म्हणलास तर राहू दे CET, खरोखर बरं का, सिरियसली बरं का, कारण एवढ्या मुलांच्या गर्दीत पाठवायचं। आणि सांगू का तुम्हाला मी, आता पुणे मुंबईसारख्या ठिकाणी तो पीकला पोहोचलाय म्हणूया आपण कोरोनाचे पेशंट, आणि तिथं हळूहळू तर कमी होतील म्हणूया आपण। पण आमच्या सातारासारख्या ठिकाणी, सातारा असेल, सोलापूर असेल, किंवा हे जे जिल्ह्याचे ठिकाण आहेत ना, इथं पेशंटची संख्या तुलनेत कमी आहे, 1000च्या आसपास आहेत म्हणूया टोटल। पण बाळांनो, इथं एक जरी सुपर स्प्रेडर असेल तर तो प्रचंड प्रमाणात कोरोनाचा उद्रेक होऊ शकतो, लक्षात घ्या। त्यामुळे माझं गव्हर्नमेंटला फायनल म्हणणं आहे की एक्झाम पोस्टपोन करा, पुढे ढकला, तारीख देऊ नका लगेच वाटल्यास आम्हाला म्हणूया आपण, निदान डिक्लेअर तरी करा हा मी पोस्टपोन केलेली आहे म्हणून। कारण काय होतंय बाळांनो, खूप खूप विद्यार्थ्यांची मानसिक अवस्था अशी संभ्रमित आहे किंवा मी तणावात आहेत विद्यार्थी, की नक्की काय, बरं तुम्ही 4लाच घेतली तर काय होणार, असा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे, आमची तयारी नाही। आणि मला सांगा, अशा टेन्शनमध्ये कोणी अभ्यास करू शकेल का, नाही करू शकणार।
करणारे करतात बाळांनो, हे मला मान्य आहे, खूप पण सगळेच नसतात. मॅक्सिमम मुलं टेन्शन घेतात, हे लक्षात घ्या. मग ठीक आहे, एक छोटंसं लेक्चर मी तयार केलंय, माझा सपोर्ट तुम्हाला आहेच. ट्विटर ट्रेंड हा करायचाच आहे आपल्याला 8 ते 9 रात्री आज, आणि यांना मेसेज करायच्यात आणि तुम्ही तुमचं मत तिथं मांडाच मित्रांनो. हा चान्स आहे बघा, 1-2 दिवसात रिझल्ट मिळतीलच, लक्षात घ्या. काही ना काहीतरी रिप्लाय यांच्याकडून 100% येणार. आणि मुकेश नाईक सर, ओम राऊत सर, सायन्स बाबा त्यांचं चॅनल आहे, पुन्हा करिअर सायन्स, जवळजवळ सगळ्या युट्यूबरनी याच्यावरती लेक्चर्स तयार केलेत, लक्षात घ्या. मी पण आता हे केलेलंच आहे. आमचा हेतू काय माहिती आहे का, लक्षात घ्या, की जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. ओके, आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हे शेअर करा. अजून वेळ आहे, 1-2 तासात तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना सांगा. लाखो मुलांनी ट्विट केले पाहिजेत. सिरियसली जेवढी मुलं आहेत ना त्यांनी ट्विट केलंच पाहिजे. आता ठीक आहे, ज्यांच्याकडे ट्विटर नाहीच आहे, ओके, नाही आहे, तर तुम्ही प्ले स्टोरवरून डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, प्ले स्टोरवरून 2 मिनिटाचं काम आहे. ओके, आणि तुम्हाला सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. नसेल तर तुमच्या एका मित्राला विचारा, पण काही केलं तर ट्विट करा. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक तुम्हाला. धन्यवाद.